तर हॅलो ऑल, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा चटकदार कैरीचा मुखवास कसा करायचा, ज्याचे अनेक फायदे आहेत. सो चला स्टार्ट करूयात व्हिडिओला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर सर्वात पहिले मी ते अर्धा किलो कच्ची कैरी घेतलेली आहे. सो व्यवस्थित धुवून त्याचा जो चीक आहे तो काढून घेतला आहे, पुसून घेतला आहे व्यवस्थित. सो आता आपण जी कैरी आहे त्याचे छान बारीक स्लायसेस करून घेऊयात. त्याआधी त्याची वरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. तर साधारण वर्षभर हा जो मुखवास आहे तो टिकतो आणि त्याचे बरेचसे फायदे आहेत. जेवणानंतर जर तुम्ही रोज एक स्लाईस जरी खाल्ली तरी भरपूर त्याचे फायदे तुम्हाला जाणवतील. सो आता व्यवस्थितपणे मी याचे जे पतले स्लायसेस आहेत ते करून घेणार आहेत, जेणेकरून आपली जी प्रत्येक स्लाईस आहे ती व्यवस्थितपणे वाळेल आणि छान क्रंची होईल. सो अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे आणि स्लायसेस करून घ्यायचे आहे. सो अशा पद्धतीने मी सर्व ज्या कैरी आहेत त्या कापून घेतलेल्या आहेत. सो आता आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. आणि याच्यात मी आता घालते हळद आणि मीठ. सो ही प्रोसेस याच्यासाठी करते आहे की कैरीला खूप आंबटपणा असतो, तसंच ते पाणी देखील खूप सोडते. सो याच्यामध्ये आपण आधी मीठ आणि हळद लावून व्यवस्थितपणे 1-2 ताससाठी जरी आपण हे झाकून ठेवून देणार आहोत, जेणेकरून जी कैरी आहे ती व्यवस्थितपणे पाणी सोडेल आणि त्याचा जो आंबटपणा आहे तो देखील कमी होईल. सो छान मिसळून घेऊयात आणि झाकून जवळपास 2 तासासाठी हे आपण ठेवून देऊयात. तोपर्यंत मी इथे जो कैरीचा मुखवाससाठी जो मसाला तयार करणार आहे तो घेणार आहे. सो मी ते चाट मसाला घेतला आहे. तर चाट मसालाऐवजी तुम्ही काळं मीठ आणि काळं मिरपूड वेगळी घालू शकतात, पण चाट मसाल्यामध्ये सर्व मसाले मिक्स असतात. नंतर मी इथे घेते लाल तिखट. ते लाल तिखट तुम्हाला तुमची जी चटणी आहे, लाल तिखट आहे ते कसं तिखट आहे त्याच्या वाईज घ्यायचं आहे. इथे घेतलं आहे मी मीठ. पाचक करायचं आहे म्हणून मी इथे घेते आहे हिंग आणि सोबतच घेते आहे मी पिठी साखर. तर मी इथे पिठी साखर 3 चमचे घेतली आहे, पण तुम्ही साधारण 3 ते 5 चमचे देखील घेऊ शकतात. जर तुम्हाला छान आणखी गोड हवं असेल तर तुम्ही 5 चमचे देखील घालू शकतात. सो व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात आणि आपला जो हा मसाला आहे तो रेडी आहे. सो हा तुम्ही आवडीप्रमाणे तुम्हाला एक्स्ट्रा काही ॲड करायचं असेल तर करू शकता. जसं चाट मसाला जास्त करू शकतात किंवा पिठी साखर आहे ती एक्स्ट्रा ॲड करू शकतात. तुम्हाला जसं आंबट गोड हवं असेल किंवा तिखट हवं असेल तसं तो मसाला रेडी आहे. सो आता इथे 2 तास मी जवळपास कैरी आहे ती छान सोक करायला ठेवलेली आणि आता पाहू शकता की कैरीला पाणी व्यवस्थितपणे सुटलेलं आहे. सो छान ती ओली झालेली आहे. तर मी इथे एक गाळणी घेणार आहे आणि गाळणीमध्ये आपण ठेवून त्याचं जे पाणी आहे ते पण आपण काढून घेणार आहोत एक्स्ट्राचं. जवळपास असं अर्धा तास आपण हे गाळणीत ठेवून देऊयात, म्हणजे जे त्याचं उरलेलं पाणी आहे ते सुद्धा व्यवस्थितपणे निघून जाईल. हे जवळपास अर्धा-पाऊण तासासाठी आपण असं ठेवून देऊयात. सो लास्ट व्हिडिओमध्ये मला कमेंट आलेली की तुम्ही किती छान छान बोलतात, पण काय करू माझ्या तोंडात तो शब्द पडलेला आहे. माझ्यापैकी सारखं तुमच्या पण बऱ्याच जणांच्या तोंडात काहीतरी एक शब्द असेल जो आपण सारखं बोलतो. सो मला कमेंट करून नक्की सांगा आणि मला जो शब्द छान फनी वाटेल मी तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. सो आता कैरी छान आपण त्याचं जे पाणी एक्स्ट्रा पाणी ते आपण काढून घेतलेलं. आता परत आपण त्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. त्या बाउलमधलं पाणी मी ऑलरेडी फेकून दिलेलं आहे, त्यामुळे बाउल आता कोरडा आहे. आणि आता जो मसाला आहे आपण तो त्याच्यात मिक्स करून घेऊयात. तर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. सो कैरी खाण्याचे बरेचसे फायदे आहेत. जसं कैरीमुळे आपले जे गॅस्ट्रिक इश्यूज असतात, म्हणजे डायजेशन, ब्लोटिंग, कॉन्स्टिपेशन हे सगळे बरे व्हायला मदत करतात. पचनशक्ती खूप चांगलं सुधारतं कैरी. तसेच त्याच्यात व्हिटॅमिन सीचे प्रमाण खूप जास्त असतं. आपल्याला काही हॉर्मोनल इश्यूज असतील तर ते देखील कैरीमुळे
सॉल्व्ह होण्यास मदत होतात. तो इथे मी छान मसाला लावून घेतला होता आणि त्यानंतर आपण ही कैरी आहे ती छान उन्हात वाळवण्यासाठी प्लेटमध्ये व्यवस्थितपणे एक छोट्या अंतराने व्यवस्थितपणे मांडून घेऊयात. कारण तुम्ही जर कैरीमध्ये गॅप नाही ठेवला तर ती कैरी व्यवस्थितपणे वाळणार नाही, छान अशी क्रंची होणार नाही. सो अशा पद्धतीने मी सर्व जी कैरी आहे ती थोड्या अंतर रचून घेतलेली आहे. अशी मी 2 ताटात करून घेतलं आहे आणि आता हे मी जवळपास 2 ते 3 दिवसासाठी उन्हात वाळवत ठेवणार आहे. किंवा तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही पंख्याखाली देखील ठेवू शकतात. सो आता पाहू शकतात की माझ्या जवळपास 1 दिवसानंतर जो वरचा भाग आहे तो बऱ्यापैकी वाळला आहे आणि आता मी जी कैरीची बाजू आहे ती फ्लिप करून घेते आहे. तुम्ही देखील असंच करायचं आहे, जेणेकरून आपल्या दोन्ही बाजू आहेत त्या छानपणे वाळतील. सो माझी ही जी कैरी आहे मी जवळपास 3 दिवस उन्हात ठेवलेली, तर पाहू शकता ती छान वाळलेली आहे, व्यवस्थित क्रंची पण झालेली, काही पीसेस क्रंची झालेत, काही नाही झालेत. सो आता मी इथे एक काचेची बरणी घेते आणि ही मी धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि त्याच्यातच आपण हे साठवणार आहोत. त्याच्यात पाण्याचा अजिबात अंश असू नये. सो व्यवस्थितपणे आपण भरून घेऊयात आणि जवळपास ही वर्षभर तरी छान टिकेल आणि ही पाचनशक्ती नक्कीच वाढवते. त्यामुळे रोज आहारात एक तरी कैरीच्या फोडीचा नक्की समावेश करा. सो व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. थँक्यू.